आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। एकमुखी दत्त मंदिर टेंबे स्वामींनी आणलेली ही मूर्ती एकमुखी आहे आणि त्या मूर्तीचे आजपर्यंत अव्याहत ह्या भक्तगणांनी पूजा चालू ठेवलेली आहे। काही ह्या नवीन कमिटी स्थापन करून हे मंडप बांधला। मंडप बांधत असताना अनेक लोकांचे अपशब्द असतात, एकमेकाशी बोलताना अपशब्दाने बोलतात, त्याच्यानंतर कुठे ठाकठूक करतात, ठोकलं जातं, जमीन दुखावली जाते। हा सगळा जो प्रकार आहे त्याचा दोष त्या भगवंताला लागता कामा नये। त्याचं जे आसन आहे त्या आसनाला लागता नाही आणि तो लागला त्याच्यासाठी म्हणून संप्रोक्षण विधी, त्या देवतेवरती स्नान असतात। उदाहरणार्थ काढा असतो एक प्रकारचा, काही 10-15 झाडांची पानं, त्याचा काढा बनवून त्याच्यावरती अभिषेक असतो। त्यानंतर उसाच्या रसाचा अभिषेक असतो, पंचामृताने अभिषेक केला जातो, दुधाने केला जातो आणि सप्त नद्यांच्या पाण्याने त्याच्यावरती अभिषेक होतो। असा हा संपूर्ण कार्यक्रम। आणि त्यानंतर जो कलशवरती बसवायचा आहे त्या कलशावरती त्याची शुद्धता करून तो सुद्धा बनवत असताना अग्नीमध्ये घातलेला असतो, तापवलेला असतो आणि तो घडवलेला असतो। त्यामुळे त्याचाही दोष निवारण होऊन तो कलश वरती शुद्धतेने बसावा आणि त्याच्यामध्ये जे ब्रह्मा विष्णू महेश या 3 देवता आहेत, त्या 3ही देवता त्या ठिकाणी वास व्हावा यासाठी त्याची शुद्धीकरण, नंतर त्याच्यावरती तत्व चढवली जातात आणि त्यानंतर तो कलश संन्याशाच्या हाताने वरती बसवावा असा नियम आहे। आता संन्यासी जर मिळालाच नाही तर निदान ब्रह्मचारी तरी असावा, ज्याची मुंज झालेली आहे पण सोड मुंज झालेली नाही त्याला ब्रह्मचारी असं म्हणतात। तो सगळे नियम पाळून जर असेल त्याच्या हस्ते तो बसवावा। पण मुख्य मुद्दा म्हणजे संन्यासाच्या हस्ते त्यांचा तो अधिकार आहे, कळस बसवण्याचा अधिकार हा संन्याशांचा असतो, शंकराचार्यांचा असतो। कारण ते त्रिकाळ संध्या, त्रिकाळ स्नान हे सगळं आचरण जे आहे त्यांचं ते त्याप्रमाणे असतं, त्यामुळे त्यांच्या हस्ते तो बसवावा। हा सगळा कार्यक्रम करत असताना प्रथम दिवशी पहिला जो 31 तारीख आहे, 30 तारीखला संपूर्ण मिरवणूक होणार त्या कलशाची आणि जी गंगा आहे, सप्त नद्यांची गंगा आहे त्याचं आणि त्या कलशाचं संपूर्ण बाजारपेठेमध्ये मिरवणूक। दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता सगळ्यात पहिल्यांदा या जागेची शांतता व्हावी म्हणून शांती पाठाचं पठण केलं जाणार। त्यानंतर भगवंताला जो कोण बसणार यजमान त्याचं शुद्धीकरण, त्याचं शरीर शुद्ध, त्याला प्रायश्चित्त विधी म्हणतात, तो केला जाणार। त्यानंतर भगवंताला नारळ ठेवून प्रार्थना केली जाणार। ते झाल्यानंतर मग गणपती पूजन, महागणपतीचं पूजन होणार। त्यानंतर पुण्यवाचन होणार। त्यानंतर मातृका पूजन आणि नांदी श्राद्ध, देवनांदी म्हणून एक प्रकार आहे। समस्त भक्तगण जे आहेत त्या सगळ्यांचे मातापिता आणि त्यांच्या ज्या मातापित्यांच्या पितरांच्या ज्या देवता आहेत त्यांच्या नावाने भोजन, आता भोजन प्रत्यक्ष घालू शकत नाही म्हणून काही पैसे त्या ठिकाणी सोडायचे। त्यानंतर मग 8 ब्राह्मण, तिथे अष्टप्रधान ब्राह्मण आहेत, ते अष्टप्रधान ब्राह्मण नेमले जातात प्रत्येकाला। तू आचार्य हो, तू ब्रह्मा हो, तू सदस्य हो, तू ऋत्विज हो, असे 8 ब्राह्मण नेमले जातात। ते नेमल्यानंतर त्या ब्राह्मणांचं कार्य सुरू होतं की मग तो काय करतो, आपलं शरीर शुद्ध करणार आणि नंतर प्राकार, म्हणजे ही संपूर्ण जी वास्तू आहे या वास्तूला प्राकार हा शब्द आहे, ते संपूर्ण पंचगव्य, पिवळ्या रंगाची मोहरी, धूप आणि शुद्ध पाणी अशाने ते प्रोक्षण करून प्राकार शुद्धी केली जाते। त्यानंतर प्रधान देवता आहे, उदाहरणार्थ दत्त महाराज आणि टेंबे स्वामी हे प्रधान देवता या ठिकाणी, आणि नारोपंत ह्या देवतेचं आवाहन या ठिकाणी ब्रह्मादी मंडल, संपूर्ण ब्रह्मांड जे आहे 14 भुवनांनी युक्त असलेलं असं ते ब्रह्मांडाचं त्या ठिकाणी आवाहन आणि त्याच्यावरती ह्या मंदिरात असलेल्या मूर्तीचं
आवाहन केलं जातं. त्यानंतर त्याच्यासमोर हवन, मग त्या कलशाचं जलादिवास झाल्यानंतर त्याच्यावरती तत्व चढवली जातात. नंतर त्या कलशाच्या ज्या देवता आहेत त्यांच्या नावाने हवन केलं जातं. या संपूर्ण याच्यामध्ये या वास्तूला सुद्धा धक्का लागलेला आहे. म्हणून वास्तुयाग म्हणजे वास्तुशांत ती केली जाणार, त्याचं होम हवन. त्यानंतर संपूर्ण ग्रह आणि अष्टलोकपाल या मंदिराला 8ही दिशेने 10 दिशांनी जे संरक्षण करणार असे 10 देवता त्यांच्याही नावाने होम हवन केलं जाणार. दुसऱ्या दिवशी त्या कलशावरती अभिषेक होणार, म्हणजे त्याची शुद्धता केली जाणार. हा दुसरा दिवस. आणि मग समस्त भक्तजनांना आपल्या हातून काहीतरी भगवंताची सेवा व्हावी म्हणून काहीतरी उपक्रम असावा म्हणून तो एक दत्तमूर्ती ठेवून त्याच्यावरती प्रत्येकाकडून पंचोपचार पूजा आणि अष्टोत्तर शत म्हणजे 108 तुळशी पत्र समर्पण असा हा दुसऱ्या दिवशीचा प्रोग्राम. बाकीचे ब्राह्मण तिकडे रोजचे काय होम हवन वगैरे आहे ते चालू असतात. आता तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस म्हणजे 2 एप्रिल. या दिवशी शंकराचार्य यायचे आहेत. त्यांच्या हस्ते त्यांचं पहिल्यांदा स्वागत. त्यांचं स्वागत झाल्यानंतर कलश बरोबर घेऊन त्यांना आतमध्ये आणणे. त्यांना आणल्यानंतर एक आसन देऊन त्यांची पहिली पाद्यपूजा होणार शंकराचार्यांनी. त्यांची पाद्यपूजा झाल्यानंतर तोपर्यंत इकडे हे शतकलश अर्चन असं नाव आहे. शतकलशार्चन म्हणजे 100 कलशांचं पाणी त्या कलशावरती 100 दाम्पत्यांनी घालावे. म्हणजे प्रत्येकाला आपली सेवा काहीतरी बजावता येते, हा त्याच्या मागचा हेतू आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी तिथे त्या कलशावरती ते शतकलशार्चन मांडलेले असणार ते पूजन करून त्यांना देणार. मग त्यांना त्या कलशावरती एक एक जोडप्याने एक कलश ठेवून त्याच्यावरती आंघोळ घालाय. ब्राह्मण इकडे मंत्र म्हणत असणार. त्यानंतर ते झालं की त्या दिवसाचं काम. नंतर मग तो कलश संन्यासी पूजा करणार. त्यानंतर दीपकभाई आणि यांनी जे कोण मान्यवर ठरवलेले आहेत त्या सर्वांच्या हस्ते त्या कलशाची पूजा. आणि नंतर संन्यासीवरती जाणार ह्याच्यावरती कलशाच्या, आणि तिथे तो कलश नेऊन तो स्थापन करायचा. तो 12:01 या शुभ मुहूर्तावरती तो वरती स्थापन करायचा. तो झाल्यानंतर मग खाली पूर्णाहूत, बलिदान वगैरे जे काय उर्वरित भाग आहे तो होणार. त्यानंतर 1 वाजता आरती आणि 1:30 वाजता महाप्रसाद. ह्याप्रमाणे 3 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. आणि ह्यात सगळ्यांना सहभागी व्हावं ह्याच्यासाठी हा मधला एक पॅसेज तुळशी पूजन म्हणा, शतकलशार्चन हे जे गोष्टी आहेत ह्या त्याच्यासाठी ठेवलेल्या आहेत. म्हणजे सगळ्यांना आपलं काहीतरी सेवा करता येईल, भगवंताची सेवा आहे. ह्याप्रमाणे हा 3 दिवसाचा प्रोग्राम उत्तमपैकी होणार. आम्ही टेंबेस्वामी मंदिर उपसमिती पश्चिम महाराष्ट्राची यांच्यातर्फे तुमच्या सगळ्यांचं आम्ही इथे स्वागत करतोय. आमच्या उपसमितीच्या मेहनतीमधून ही जी टेंबेस्वामींची मंदिर आणि दत्त मंदिर आणि एकमुखी दत्त मंदिर व टेंबेस्वामी पांडुगा मंदिर यांच्यामध्ये वरील हा मोठा भव्य दिव्य असा सभामंडप बांधण्याचे सुतोवाच 2019 मध्ये करण्यात आलं होतं. आणि त्याची आता बांधकाम पूर्ती झालेली असून त्या बांधकाम पूर्तीनंतरचा हा कलशरोहण सोहळा आम्ही 2 एप्रिलला साजरा करायचं ठरवलेलं आहे. कलश त्याची पूर्ण मिरवणूक सावंतवाडी शहरातून 30 मार्च रोजी काढण्यात येणार आहे. आणि 31 मार्च, 1 एप्रिल आणि 2 एप्रिल असा हा उत्सव आमच्या कमिटीमार्फत
साजरा करण्यात येणार आहे. या मंदिराला पूर्ण असं जो इतिहास आहे, टेंबे स्वामींनी स्थापित शके 1838 म्हणजे 1916 साली हे एक दोन्ही मंदिरं बांधण्यात आलेली असून त्याची पूर्ण अशी टेंबे स्वामींचे शिष्य होते नारोपंत उकडवे, त्यांनी हे बांधले. त्यांची बाजूला समाधी आहे. आणि त्यांच्यानंतर सावंतवाडीतील ह्या सबनीसवाड्यातील हे रहिवासी जे आहेत त्यांनी त्या रहिवासींनी ते पूर्ण मंदिराची देखभाल आणि आजपर्यंतची त्याची चांगल्या सुस्थितीत ठेवण्याचं आणि त्याचं पावित्र्य राखण्याचं काम हे केलेलं आहे. आमचे सहकारी अशोक नाईक, बाबू कुडतरकर हे आता सचिव आहेत, धुमे हे आता याचे खजिनदार आहेत, तिकडे विनायक पराडकर, लतिका सिंग, संदीप सावंत, दीपक पटेकर, त्यानंतर इथे आमचे जे कमिटीचे जे सदस्य आहेत तळवणेकर, बबलू तळवणेकर, त्याच्यानंतर विली गोवेकर, जितू पंडित, अमेय पै, जगदीश मांजरेकर आणि घोगळे या लोकांनी ह्या द्वयीने हे मंदिर बांधकाम करण्यासाठी पहिल्यापासून प्रयत्न केले आणि त्यांनी आम्हा लोकांना सगळ्यांना एकत्र करून हे मंदिर कसं बनवायचं, हा सभामंडप याची एक आराखडा तयार केला. आणि पहिली मीटिंग 1916 जून मध्ये अशोक इथे घेतली होती याच जागेवर आणि त्यांनी बांधकाम समिती स्थापन केली. कमिटी बरोबर शहरातले सगळे, त्या बांधकाम समितीमध्ये बाळा बोर्डे, मी होतो, बाळा बोर्डेकर होते, जगदीश मार्डेकर होते, स्वतः ते प्रमुख, त्याच्यानंतर घोगळे आणि राजन आंगणे, नेवगी, संतोष चोडणकर, त्यानंतर बांदेकर इत्यादी विभूतींनी इथे काम केलं आणि हे मंदिर स्वामींनी पूर्णत्वास नेलेलं आहे. कोरोनाच्या काळात देखील हे मंदिराचं बांधकाम थांबलं नव्हतं. कोरोनाच्या काळात देखील स्वामींनी हे बांधकाम पूर्णत्वास नेण्यासाठी येणारी सगळी मेहनत आमच्याकडून करून घेतली आणि ह्या मंदिराला आदरणीय आमचे आमदार महोदय, माजी मंत्री श्री दीपकजी केसरकर यांनी भरघोस अशी मदत केली आणि या मंदिराचं कोणतंही काम थांबणार नाही याची आम्हाला ग्वाही दिली आणि त्यामुळेच आम्ही हे करू शकलो. दुसरे आमचे आदरणीय रघुवीर मंत्री उर्फ भाई मंत्री, जे वेतोबाच्या इथून येतात, इथे येऊन आम्हाला मार्गदर्शन करतात, त्यांनी लागणारी भरघोस अशी मदत देखील आम्हाला वेळोवेळी केलेली आहे. आणि हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी जे काही आमच्या मागे उभे राहिले भाई मंत्री, त्यामुळे हे काम उभं राहिले. आमचे विलास सावंत आहेत आणि वाड्यातील सगळे नागरिक हे मंदिर कसं पूर्णत्वास येईल, कोणतेही अडथळे आले तरी त्याच्यावर मात करतील याच्यासाठी एकोप्याने राहून हे मंदिर पूर्णत्वास नेलेलं आहे. त्याच्यानंतर आमचे परत राजन आंगणे, जितू पंडित हे ज्यावेळी मंत्रालयात त्यांच्या कामानिमित्त जायचे त्यावेळी त्यांना तिथे स्वामींनी एक माणूस भेटून दिला की जेणेकरून आपल्या मंदिराच्या मागे भक्त निवास होईल अशी त्यांना एक छोटीशी माहिती मिळाली आणि त्यांनी केलेल्या प्रयत्नांना स्वामींनी यश देऊन स्वामींनी इथे भक्त निवास 4.5 कोटी निधी देऊन ते आता बांधकाम सुरू आहे. लवकर ते देखील बांधकाम पूर्णत्वास होणार आहे. त्यामुळे हे काम करताना हे फक्त एकच स्वामी जे आदेश देतात त्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढे पुढे चालत असतो. आमचं कोणतीही समस्या आली तर त्याचं निराकरण स्वामींनी केलेलं आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे 30चा 31 आणि 1-2 एप्रिल हा पूर्णत्वास नेण्याचे स्वामींच्या आदेशाप्रमाणे आम्ही ठरवलं. आणि आमच्या ह्या कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून आम्ही आदरणीय गुरुजी चिंचाळकर यांना आम्ही नेमलेलं आहे. आणि त्यांच्या अधिपत्याखाली ते सगळे ब्राह्मण वृंद इथे बोलवून तो कार्यक्रम कसा पवित्र राखलं जाईल याची पूर्ण जबाबदारी आम्ही आमच्या गुरुजीवर दिलेली आहे. आणि त्यांच्या अधिपत्याखालीच हा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. तर या कार्यक्रमाला सावंतवाडी आणि आसपासच्या शहरातील आणि हा कलश रोवणचा कार्यक्रम जो
2 एप्रिलला दुपारी 12:01 आहे तो श्री जगद्गुरु शंकराचार्य सच्चिदानंद अभिनव विद्या नृसिंह भारती संस्थान मठ संकेश्वर करवीर व श्रीमद परमपूज्य दत्तानंद भारती स्वामी महाराज श्री श्रीपाद मठ श्री क्षेत्र नृसिंहवाडी श्रीमद परमपूज्य शरद जोशी महाराज वासुदेव निवास पुणे आणि माननीय आमदार दीपकभाई वसंतराव केसरकर माजी शिक्षण मंत्री यांच्या हस्ते कलश पूजन व कलशारोहण करण्यात येणार आहे. तरी सर्व माननीय व्यक्तींनी आणि स्वामींच्या भक्तांनी या ठिकाणी उपस्थित राहून हा कार्यक्रम करावा असे आवाहन आम्ही केलेलं आहे. आणि ह्याच्यात आम्ही वेगवेगळ्या पूजा देखील नागरिकांना सहभाग घेण्यासाठी 1 एप्रिलला आम्ही तुळशी पूजन करण्यासाठी नागरिकांना इथे एक आवाहन केलंय. त्यासाठी आम्ही तिचा आहे अशी विनंती सायंकाळी 5 ते या 251 रुपये. हा 251 रुपये. किती वाजता येते आपली? सकाळी 9 किती वाजता? हा तुळशी 1 तारीखला सकाळी 1 तारीखला सकाळी 9 वाजता तुळशी पूजा करून आम्ही किती जोडपी बसवणार आहोत? 3 ओके. आणि त्याच्यानंतर म्हणजे किती तारीख? 251. हा आणि 31 तारीखला आपण 2 तारीखचं नाही 1 तारीखचं 1 तारीखला तुळशी पूजन, 2 एक तारीख 1 तारखेला तुळशी पूजन आम्ही ठेवलेलं आहे. तुळशी पूजनाला कोणीही वैयक्तिक पण करू शकतो, जोडप्याने पण तुळशी पूजन करू शकतो. त्याच्यासाठी आपण 200 रुपये नॉमिनल त्याला वर्गणी ठेवली 251 रुपये. तसेच 2 तारीखला ते 9 वाजता 100 जोडप्यामार्फत ते आपण कलशारोहण त्याच्यात पूजन करायचं आहे. म्हणजे त्याला जे 100 जोडपे आम्ही ठेवलेले आहे प्रथम अभिषेक करणार ते प्रथम 100 जोडपे आम्ही ठेवले. त्यांना वर्गणी म्हणून नॉमिनल 500 रुपये आम्ही त्यांना ठेवलेली आहे. त्याचं आम्ही आवाहन करतो ज्यांना कोणाला ते तुळशी पूजन आणि अभिषेक करायचा आहे, तर त्यांनी त्या कार्यक्रमाची सहभाग घ्यायचा. कारण हा कलशरोहण कार्यक्रम एकदाच होतो. त्यामध्ये सर्व सावंतवाडीच्या नागरिकांना सहभाग मिळावा आणि त्यांना देखील त्यामध्ये पुण्यकर्म प्राप्त व्हावं म्हणून हा कार्यक्रम आम्ही. आणि हा जो कलश आहे आम्ही जो बनवलेला आहे त्याला सोन्याचा वर्क मुलामा देण्यासाठी आम्ही तो मुंबईवरून आणणार आहोत. मुंबईला पाठवलाय. कलश आम्ही गोव्यावरून तयार करून घेतला. शिंदे म्हणून एक कलश बोलवणारे आहेत आणि गोव्याला. आणि ते काम आमचं संतोष सोडणकर यांच्या मार्गदर्शना आपले सुवर्णकार माननीय संतोष सोडणकर यांच्या मार्गदर्शनाखाली ते काम सगळं होतंय. स्वतः संतोष सोडणकर ते आज मुंबईला गेलेले आहेत आणि तो कलश तिथे घेऊन येणार आहेत. आणि 30 तारीखला तो आम्ही कलश पूर्ण सावंतवाडीच्या शहरामध्ये हा. आणि 3ही दिवस महाप्रसाद दुपारी 1:30 ते 3 या वेळेत आम्ही महाप्रसाद ठेवलेला आहे 3ही दिवस.